CVS for today morning. Him as one of the youngest policymakers in the country for promoting business and social welfare, Mr. Raghav Narsley is managing director at Accenture Research and a global research lead for its new business industry. Having prerogative in his domain, his research in the field of open and digital innovation is published in prestigious tier 1 publications such as Harvard Business Review, Stanford Social Innovation Review and European Business Review, among others. Having been honored by the Academy for Innovation and Entrepreneurship Conference at the Oxford as a special mention for pioneering contribution, he has also been conferred upon the responsibility of being jury member for prestigious innovation competitions such as Tata Innovista and MTech India 2016. Being a part of Insurance Regulatory Advisory Council and a member of the Skills and Employment Subcommittee of the Planning Commission for the 12th 5-year plan, he is also one of the youngest members of. I always believe that it's very important to recognize that I'm standing in front of value creators. People who have given their life, their soul, their blood in creating value for the nation, employment for the nation, and they need to be treated with utmost respect. Because this is a rare breed now. I always call it that way. You ask somebody today, they all want to become engineers or MBAs and then want to join a software company, right? Nobody wants to become a manufacturer. It's a tragedy. It's absolutely a tragedy. And I think it's extremely important, Mandre sir, and all the members and the dignitaries of IMA, to recognize this. And I'm just going to share some of my thoughts. You know, I mean, there was a long list that was given to me, you know, you do this, you do that. And I was like, really, do I do this? I mean, it's a, okay, I'm maybe. But I think you are the ones who are actually fighting battles every day. Could be about resources, right from talent to water, simple things like that. Could be about decision making, you know, could be about, you know, clients, you know, where is my next client going to be? Am I going to lose my this client? What is really going to happen to my company 5 years down the line? What's my succession plan? My kid is not interested to run this company anymore because he's going to settle abroad. All these kind of things are troubling you every day, literally. I can see so many heads, you know, being nodded and nodding here. So that's fantastic. I think I've touched the right topics, which is very good. Nashik kare tara apan marathi bolu na. कारण मला मराठी बोलायला खूप आवडतं. मी महाराष्ट्रीयनच आहे. म्हणजे गंमत एक इंटरेस्टिंग आहे. मी वयाच्या 27व्या वर्षी एक वर्ष तरुण भारतीय वृत्तपत्र कॉलम चालवला होता. दर आठवड्याला लिहायचो. त्यामुळे मराठी मला खूप छान लिहिता येतं, वाचता येतं आणि बोलता येतं असं आपण मानून चालूया. ठीक आहे. आपण जिथे बसलोय ना, म्हणजे ज्या शहरात बसलोय त्या शहराला, दॅट सिटी इज ऍक्च्युली द सिटी ऑफ ड्रीम्स. ही पहिली ग्लोबल सिटी होती तुम्हाला माहिती आहे. एका माणसाने त्याला ग्लोबल दिलं होतं. कोण होता तो? चित्र महर्षी. दॅट्स इट. तुमची सिटी ही भारताने जगाला दिलेलं पहिलं ग्लोबल शहर आहे, विसरताय तुम्ही. व्यक्ती होती आहे सिटी मधली, म्हणजे सिटी नाही पण सभोवतालची, उडी मारली त्यांनी समुद्र, इंग्लिश चॅनल पोहून गेले. कोण होते? एक्झॅक्टली. या शहरात नाही पण आजूबाजूची व्यक्ती होती ज्यांनी हिंदवी स्वराज्याला दिशा दिली. कोण होते? रामदास स्वामी. काय बोलताय का तुम्ही? हे नाशिक करा तुम्ही, विसरताय तुम्ही हे सगळं. ही फार महत्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. म्हणजे आम्ही जेव्हा ग्लोबल जातो ना, तेव्हा आम्ही, मी प्रत्येक ठिकाणी, म्हणजे मी ज्या शहरात जातो बोलायला, मग ते बीजिंग असेल, मग ते कुठेही असेल, वेनिस असेल, कुठेही असेल, मी सर्वात महत्वाचं लोकांना त्यांचा इतिहास समजावण्याचा प्रयत्न करतो. कारण त्याच्यातून तुम्हाला स्फूर्ती मिळते. दॅट इज युअर सोर्स ऑफ मोटिवेशन. अरे ज्यांनी जगाला नाशिक दिलं,
ज्यांनी एका स्वराज्याची संकल्पनेला मुहूर्तमेढ रोवली आणि शिवाजी महाराजांना मदत केली, ज्यांनी आपलं आयुष्य भारताला स्वराज्य मिळावं म्हणून वाहिलं, आज आपल्याला नाशिकला असंच परत करायचं आहे. ती ओळख आपल्याला नाशिकला द्यायची आहे. फक्त आज आपण आपलं व्यावसायिक स्वातंत्र्य मागतोय. वी आर लुकिंग ऍट द नेक्स्ट रेव्होल्युशन इन इंडस्ट्री. आणि ते जे आहे ते माझ्या दृष्टिकोनातनं, आणि मांढरेसारखे बसले पण मी सांगणार आहे, माझ्यासाठी आपण ज्या म्हणतो ना तीन ईज आहेत, म्हणजे लेटर ईज असतं आपल्या इंग्लिश अल्फाबेट सिस्टीम मधलं, तर त्याच्यातला सर्वात मोठा ई आणि जो एक अतिशय मोठी गोष्ट जगात घडते आहे, विच इज अगेन आय थिंक माय जॅपनीज फ्रेंड्स विल अग्री, देअर वॉज अ डेकेड ऑफ 70s एंड 80s वेअर वी ऑल स्पोक अबाउट अ टोयोटा वे, right? When we all spoke about, you know, lean manufacturing, and it is still there. I'm not saying it's gone anywhere. But imagine that you make a product with the highest levels of efficiency, with the lowest cost in the market, but you cannot sell it. Makai. What is the use of that product? Imagine this. Understand this very carefully, guys. This is what is happening in the world today. That you may be the least cost manufacturer of a product, okay? But cost is not the only, I'm not saying is never, but cost is not the only variable which is influencing demand today. Even in a B2B as well as a B2C, जेव्हा मी जगात जातो आता आणि आमचे नशिबाने ॲक्सेंचरचे फॉर्च्यून 100 बनले, आपण ज्याला म्हणू शकतो 91 कंपनीज जागतिक पातळीवरती ॲक्सेंचरच्या क्लायंट्स आहेत, त्यामुळे त्यांचे एक्सपिरियन्सेस आम्हाला कळतात, ते कशा पद्धतीने आज ग्रो होत आहेत ते आम्हाला कळतं. त्याच्यामधून मी तुम्हाला सांगू शकतो की सगळ्यात उत्कृष्ट पद्धतीने बनवलेली गाडी ही गाडी विकलीच जाईल याची आता शाश्वती नाही. जर ती तो ग्राहकाला लागणारा सर्वात मोठा ई म्हणजे एक्सपिरियन्स देऊ शकली नाही तर त्याचा काहीही उपयोग नाही. आम्ही ज्याला म्हणतो की इन द नियर फ्युचर एक्सपिरियन्स विल ईट एफिशियन्सी फॉर ब्रेकफास्ट. माझं वाक्य लक्षात ठेवा, दॅट एक्सपिरियन्स विल ईट एफिशियन्सी फॉर ब्रेकफास्ट. Just being simply efficient is not going to really help you, okay? And this is something that we really need to recognize as manufacturers. Today, if you really go and see, tumhala mahit aahe ka Tesla la aapla Aurangabad cha ek manus supply karto, gara exactly Aurangabad cha manus supply karto. त्याने औरंगाबादला टेस्ला मध्ये नेऊन ठेवलाय, सोल सप्लायर आहे तो, राईट? वी वाईल सप्लाईंग नाव टू ऑल आर एक्झिस्टिंग क्लायंट्स, प्लीज अंडरस्टँड की द आपली सप्लाय चेन आहे, आपली जी प्रोडक्शन प्रोसेस आहे, आपला जो एंड प्रोडक्ट आहे तो आता एक्सपिरियन्स सेंट्रिक कसा होईल ते बघणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला नॅचरली इनोव्हेशनची गरज असते. ते एका रात्रीत होणारं स्वप्न नाही. इट्स नॉट गोइंग टू हॅपन इन वन फाईन नाईट. दॅट ट्रान्झिशन फ्रॉम बीइंग एन एफिशियन्सी ड्रिव्हन माइंड टू अ माइंड दॅट विल व्हॅल्यू एक्सपिरियन्सेस इज नॉट जस्ट अ वन नाईट जॉब, राईट? इट्स अ जर्नी. सो इफ इट्स अ जर्नी, वी मस्ट अंडरटेक इट नाव. मी अतिशयोक्ती करत नाहीये, पण मी तुम्हाला सांगू शकतो एवढं की हे जर तुम्ही केलं नाही तर नाशिकची इंडस्ट्री धोक्यात आहे, ते मी तुम्हाला पत्ता लिहून देतो. प्लीज अंडरस्टँड दिस. कारण मी जेव्हा इंडस्ट्रियल झोन्स बघतोय ग्लोबली, इट इज अ व्हेरी स्विफ्ट ट्रान्झिशन दॅट इज हॅपनिंग इन व्हेरी व्हेरी स्मार्ट वेज. आम्ही ज्यांना म्हणतोय की नाव
And this is something which I wrote about just a few months ago in, you know, in one of the big magazines, is that every product that you manufacture today is slowly becoming a container of software. Telephone basne shuru kara. It is a container of software. Tumhi high-end gaadiya kya? They are all containers of software. Tumhi high-end machinery kya? Matte Caterpillar asu de kiwa kahi asu de. They are all becoming containers of software. As Nashik Industries, how are we going to transform our products into containers of software is something that we should start thinking about. Does not mean that you give away your entire business right now. Jo tumcha existing business ahe tara banda karne ajibat samjhat nahi hai. Existing business madhe efficient va, tyache savings R&D sathi ani innovation sathi vapra ani pudhcha pragaticha vatsalikade nigha. You get my point? This is the key thing. Large companies, jaja companies, ata apan jala manu shakto great hota hai, kiwa jyanse apan jala manu shakto Fortune 500 madhe kiwa Fortune 100 madhe ja companies yetat ani apan ka swapna baghu naye. Mhanje mala atishay anand hoil ki aapalyakade ekadi company udya Fortune 500 madhe asel. Why not? Ani te swapna baghayla kahi harkat nahi. Karan ja jagatya sarvat mothya 10 company ahet tya 50 वर्षापूर्वी नव्हत्याच ना, आणि गेल्या फक्त 10 वर्षात त्या आल्यात ना, मग तसं तुम्ही का नाही काही करू शकत? आणि ते सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ते का आल्या पहिल्या 10? तर बिकॉज दे स्टार्टेड गिव्हिंग यू अन एक्सपिरियन्स. मग ते गुगल असेल, इट सिम्प्लिफाईड द वे यू कुड सर्च, राईट? इट डिड नॉट मेक यू लाईक एफिशियंट ऑर व्हॉटएव्हर, इट सिम्प्लिफाईड द होल सर्च प्रोसेस. The social media experience became a great experience. त्याच्यामुळे maybe Twitter किंवा Facebook सारखे काम करते, right? So everything, तुम्ही जर बघितलं, the whole movement, the whole journey, आणि even in a B2B space, if you look at the way the whole system is building up, की large mining companies are now connecting at the back end with companies like the Caterpillars, who are providing them with excavators. These are collaborating back with the tier 1, tier 2, tier 3 to give them products that will be far more integrated in a software manner or in a soft manner. Ha trend lakshat kya? Ha trend lakshat kya? Mi jeva muddamun atta baherchi mi baghat hoto teva mala te disat hota ki tumchi prowess ahe, tumhala khup chhan goshti banavta yetat. Tumhi sundar goshti banavta hai. तुमच्या गोष्टीला आत्ता डिमांड आहे, पण पुढे डिमांड राहण्याच्या दृष्टिकोनातनं तुम्हाला वाटचाल केली पाहिजे. आणि हा हे सत्य आहे, म्हणजे हे तुम्ही नाकारून चालणार नाही. म्हणजे असं होईल पुढे की यु नो यू विल फील दॅट यु नो व्हॉट इज दिस गाय टॉकिंग हियर. आय मीन मेबी दिस इज 5 years डाऊन द वे, बट द वे इंडस्ट्री इज इव्हॉल्विंग, लेट मी टेल यू दिस विल बी इवन 2 years डाऊन द वे. Because I literally see technology, because we are a technology company, we literally see technology making fabulous inroads. आणि मला माहिती आहे तुमचा दुसरा डोक्यात आता प्रश्न असेल, हा सगळं बोलतोय पण माझी युनिट असं आहे, माझ्या युनिटची क्षमता ही आहे, माझ्याकडे तेवढी माणसं नाहीत, माझ्याकडे तेवढं लेबर चांगलं नाही, माझ्याकडे तेवढा पैसा नाही, कारण इंडस्ट्रियल क्लायमेट इज अ लिटल बिट नॉट रियली ग्रेट. ठीक आहे ना? आणि दॅट इज वेअर आय थिंक आफ्टर द फर्स्ट ई विच इज एक्सपिरियन्स कम्स द नेक्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट ई विच इज द इकोसिस्टम. इकोसिस्टम ही अतिशय महत्वाची आहे. मांढरे साहेब आपण इथे आहात, मे बी यू कॅन स्टार्ट, कारण तुम्हाला आय कुड रेकग्नाइज की तुम्हाला आय टी आणि यु नो काइंड ऑफ आपण ज्याला म्हणू शकतो सॉफ्टवेअरमध्ये इंटरेस्ट आहे. अरे यू आर रिअली गोईंग फास्ट in a terrain which is really dangerous, but you know, you've done it. So congratulations to you. But now is the time that IMA hosts or becomes home to an ecosystem. And what do you mean by ecosystem? An ecosystem is basically manna hai na. When we say that products are becoming containers of software and you are not able to do it, are par aaj anek startups ahet who can help you out. त्यांना नाशिकमध्ये बोलवा,
मी नाशिक मध्ये स्टार्टअप्स चा जरा अभ्यास करत होतो मुद्दा म्हणून की काय चाललंय जगात कुठे कुठे आहेत त्या. अनफॉर्च्युनेटली मला फक्त एक 10 ते 15 अशा मोठ्या स्टार्टअप्स मिळाल्या, राईट. पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की दिस कुड बी दॅट प्लॅटफॉर्म टू इन्व्हाइट स्टार्टअप्स अँड स्टार्ट आस्किंग देम व्हॉट इज इट दॅट यू कॅन ॲड व्हॅल्यू टू ईच ऑफ दीज मॅन्युफॅक्चरर्स इन द नाशिक इंडस्ट्रीयल झोन. म्हणजे MIDC मध्ये, कारण मॅम आहे तिथे, सो MIDC कॅन लिटरली होस्ट अँड ऍक्सिलरेटर. का नाही करू शकत? यू कॅन होस्ट अँड ऍक्सिलरेटर. अहो मी पर्सनली तुम्हाला वचन देतो, मी महिन्यातून एकदा येऊन जाईन. माझ्या पर्सनल कपॅसिटी तुम्हाला मला पण देऊ शकत नाही. पण गंमत अशी आहे की हे करणं आवश्यक आहे, कारण मला माहितीये की या गोष्टी जो एक्झिस्टिंग प्रवाह आहे त्याला पटकन जमणार नाहीत. असं म्हणू नका की मी नाशिकमध्ये पहिल्यांदा, असं नाही, माझं नाशिकमध्ये घर आहे, मी छोटंसं एक अपार्टमेंट आहे, ओके. आणि मी येऊन जाऊन असतो बरेचदा, मी गाडी सोडतो आणि मधूनच MIDC मध्ये असं फिरून बिरून काय चाललंय, कोण कुठे चाललंय, कुठलं काय बंद होत आहे, काय नाही होत आहे, जस्ट एक चक्कर मारतो, जस्ट टू गेट अ सेन्स की बस काय. आणि ते फार महत्वाचं आहे, कारण इकोसिस्टम जर नाशिकमध्ये झाली तर युअर कॉस्ट ऑफ दिस जर्नी कम्स डाऊन ट्रिमेंडसली. सो द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग विच यू कॅन स्टार्ट ऍज दिस कमिटी ऑफ IMA is to ensure that there is a flourishing manufacturing ecosystem in Nashik, of the Nashikers, by the Nashikers, and for the Nashikers. Industrial democratization. Democracy फक्त राजकारणासाठी नसते, इंडस्ट्रियलायझेशनसाठी ती खूप महत्वाची असते. विंचीला त्याची डेमोक्रेसी दिली नसती तर आज आपल्याला प्रिंटिंग मशीन्स पण मिळालं नसतं. तर या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत, तर या सेकंड ई आहे की पहिलं आहे एक्सपिरियन्स कडे शिफ्ट होते आणि आम्ही ज्याला म्हणतो कन्झ्युमरायझेशन ऑफ इंडस्ट्रीज. म्हणजे नुसतं हे B2C हे टेलिफोनसाठी फक्त सीमित नाहीये, तुमच्या पर्सनल गाडीसाठी सीमित नाहीये, हे तुमच्या मशीन्समध्ये आता येणार आहे फार मोठ्या प्रमाणात, बिकॉज वर्कर्स ऑल्सो हॅव अ लाईफ.